नमस्कार मित्रांनो. तर आज मी तुमच्याशी शेअर करते आहे आवळ्याची मस्त अशी एक रेसिपी, ज्याला तुम्ही वर्षभर सुद्धा टिकवू शकता. म्हणजे वर्षभर सुद्धा ते खराब होणार नाही, साठवून ठेवू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी एका पॅनमध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. यामध्ये आपण आवळे घालून घेऊया. तर आता मार्केटमध्ये आवळे मस्त येतायत. तर या दिवसातच आवळे येतात. त्याच्यामुळे तुम्ही या दिवसात आवळ्यांच्या रेसिपीज बनवून ठेवू शकता आणि वर्षभर टिकवू शकता. आणि आवळ्यांसोबत यामध्ये मी हिरवी मिरची सुद्धा घातलेली आहे. तर आता आपल्याला याला छान शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे चांगले जे आवळे आहेत ना त्याचे कळ्या-कळ्या वेगळ्या झाल्या पाहिजे या पद्धतीने आपण याला शिजवून घेऊया. तर मी आता याला झाकून ठेवते आणि शिजू देते. 10 ते 15 मिनिटं लागेल याला शिजायला. तुम्ही याला कुकरमध्ये सुद्धा शिजवू शकता. कुकरमध्ये हाय फ्लेमवर 2 शिट्टी होऊ द्यायची आहेत, म्हणजे मस्त शिजेल. तर बघू शकता मी याला या पद्धतीने शिजवून घेतलेलं आहे. तर आपण याला चेक करून घेऊया. तर याला आपण हाताने असं प्रेस करून चेक करून घेऊया. तर आवळे आपले मस्त असे शिजून तयार झालेले आहेत. आता आपण याला साईडला ठेवून देऊ. म्हणजे याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण याच्या ज्या कळ्या आहेत त्या मोकळ्या करून घेऊ. तर आता मी याला 10 मिनिटं थंड होऊ देते. दुसरीकडे आपण एक मसाला बनवून घेऊया जोपर्यंत हे थंड होतंय तोपर्यंत. त्यासाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये घालूया 1 चम्मच जिरा आणि मी इथे 2 चमचे हे मोहरीची डाळ घेतलेली आहे. जर तुमच्याकडे मोहरीची डाळ नसेल, तर तुम्ही याच्यामध्ये अख्खे मोहरी असतात ते सुद्धा घालू शकता. पण ही जे लोणच्याला घालतो ती डाळ आहे, ही मी इथे 2 चमचे घेतलेली आहे. यासोबतच मिरे घेतले आहेत 10 ते 12 आणि यासोबतच मी याच्यामध्ये घालते धना पावडर. जर धना पावडर नसेल, तर तुम्ही अख्खे धने सुद्धा याच्यामध्ये घालू शकता. माझ्याकडे धने नव्हते, त्याच्यामुळे मी इथे धना पावडरचा वापर केलेला आहे आणि याला फक्त आपण मिक्सरला फिरवून घेऊया एकदा. तर बघू शकता मस्त इथे याची पावडर तयार झालेली आहे. तर आता आपण याला साईडला ठेवून देऊया. आणि आपले आवळे सुद्धा मस्त असे शिजून थंड झालेले आहेत. तर याला सुद्धा चेक करून घेऊया. तर एका भांड्यामध्ये सगळे आवळे आधी काढून घेऊया. आवळे खाण्याचे फायदे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाहीये, कारण आवळ्यामध्ये खूप सारे गुणधर्म असतात, जे आपल्या त्वचासाठी, केसांसाठी, डोळ्यांसाठी खूप चांगलं असतं. तर या दिवसातच आवळे येतात त्याच्यामुळे तुम्ही वेगवेगळे पदार्थ याचे बनवून साठवू शकता. तर बघा मी इथे आवळे काढून घेतलेले आहे आणि याचं जे पाणी निघालेलं आहे, ते फेकायचं नाही आहे. ते तुम्ही ज्यूस म्हणून सुद्धा पिऊ शकता. कारण तिखट नाही लागणार आहे, कारण आपण याच्यामध्ये अख्ख्या-अख्ख्या मिरच्या टाकल्या आहेत. हलकसं तिखट लागेल, कारण मी इथे पिलं होतं. त्याच्यामुळे जास्त काही तिखट लागत नाही हे. आणि या पद्धतीने थंड झालेले आवळे आपण या पद्धतीने मोकळे करून घेऊया. याच्या सगळ्या कळ्या आणि काढून बिया बाजूला करून घेऊया. तर बघू शकता मी इथे सगळे आवळे जे आहेत काढून घेतलेले आहे. आता मी एका गॅसवर ठेवलं आहे पॅन. पॅनमध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल थोडंसं जास्त घालू शकता. तर तेल थोडं गरम झालं आपण याच्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया. यासोबतच मी इथे थोडासा कढीपत्ता घालते. तर कढीपत्ता ऑप्शनल आहे, पण याचा फ्लेवर छान येतो म्हणून मी इथे घातलेला आहे आणि याला छान परतून घेऊया एकदा. कढीपत्त्याला पाणी वगैरे नाही राहिलं पाहिजे म्हणून यासाठी आपण छान परतून घेऊया म्हणजे हा थोडा क्रिस्पी होईल. तर बघू शकता मस्त इथे परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालूया जे आपण आवळे बाजूला करून ठेवले आहेत ते. आणि याला सुद्धा आपण तेलामध्ये थोडंसं परतून घेऊया. रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. मी इथे 2 ते 3 मिनिटं छान याला परतून घेतलेलं आहे. तर आता आपण यामध्ये घालूया मिरची पावडर. तर मी इथे काश्मीरी मिरची पावडर घातला आहे, ज्याने कलर खूप छान येईल आणि सोबतच थोडंसं हळद पावडर घालूया. खूप जास्त नाही, थोडंसं घालायचं आहे. यासोबतच आपण यामध्ये जो मसाला बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला तो घालून घेऊया. तर मसाला मी इथे आधी 2 ते 3 चमचे घालते. नंतर लागला तर परत घालूया आणि यासोबतच मीठ सुद्धा आपण या स्टेजला घालून घेऊ. आणि या सगळ्या मसाल्यांना छान आवळ्यासोबत मिक्स करून घेऊया. तर छान असं मस्त परतून घेऊ याला. तर बघू शकता याला मी छान परतून घेतलेलं आहे. आणि थोडे बघू शकता सॉफ्ट सुद्धा झालेले आहेत आवळे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथे मस्त असे परतून झालेले आहेत आपले आवळे.
आता मी याला झाकून ठेवणार आहे 3 ते 4 मिनिटं, म्हणजे जे सगळे मसाले आहेत ते आवळ्याला मस्त सगळ्या बाजूने छान लागेल आणि मसाल्यांमध्ये आवळे मस्त मुरल्या जाईल. तर मी ते 3 ते 4 मिनिटं आपण याला झाकून घेतलेलं आहे. तर आता आपलं हे आवळ्याचं लोणचं आहे ते तयार झालेलं आहे. बघू शकता दिसायलाच एवढं मस्त दिसतंय, खायला सुद्धा मस्त लागतं. तर नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी नक्कीच आवडली असेल तर लाईक नक्की करा व्हिडिओला. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. माझं चॅनल नवीन आहे त्यामुळे मला सपोर्ट करा. यासारखेच नवनवीन मी रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येईल. तर याला छान आपण स्टोअर करून ठेवू शकतो, म्हणजे छान काचेच्या बॉटलमध्ये छान स्वच्छ धुवून पुसून घेतलेली बॉटल घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्ही याला 2 ते 3 वर्ष अजिबात खराब होणार नाही. याला साठवून ठेवू शकता. आता आपण याला मस्त थंड करून घेऊया आणि एका काचेच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. बाय बाय. टेक केअर.